मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळीच्या फराळातली 8वी रेसिपी, ती म्हणजे बिना पाकातले रव्याचे लाडू. रव्याचे लाडू म्हटले की तोंडाला पाणी सुटतं आणि पाकातले जे रव्याचे लाडू असतात अतिशय सुंदर लागतात. पण काय होतं, हे लाडू बनवताना बरेचदा आपला पाक नीट होत नाही आणि पाक नीट झाला नाही की आपले लाडू हे अगदी दगडासारखे कडक होतात. कधी कधी हे लाडू अगदी ठोकून काढावे लागतात. त्यासाठी व्यवस्थित पाक होणं हे महत्त्वाचं असतं. पण ह्या सगळ्याचं टेन्शन आता अजिबात नाही. तर असंच ट्रिक्स घेऊन मी एक नवीन लाडू घेऊन आले, ते म्हणजे बिना पाकातले रव्याचे लाडू. याची तुम्हाला पद्धत दाखवली आहे, ती अतिशय सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही हे लाडू बनवले तर तुमचे सुद्धा बिना पाकातले रव्याचे लाडू अगदी मऊसूत आणि छान असे रवाळ अतिशय सुंदर तयार होतील. हे लाडू खूप छान लागतात, खूप मस्त लागतात. फक्त हे टिकायला 3 ते 4 दिवसच लागतात, कारण 3 ते 4 दिवसाच्या वर हे फार टिकत नाहीत. तर ह्याच लाडवाची रेसिपी बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण रेसिपी बघूया. तर आता आपण रव्याचे लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. कढई चांगली तापलेली आहे. इथे शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, पसरट भांड किंवा पातळ भांड असं घेऊ नका, म्हणजे रवा हा चांगला नीट छान भाजला जातो. तर आता आपण इथे 2 कप बारीक रवा घेणार आहोत, कारण एक 400 ग्रॅम आपण हा रवा घेणार आहोत. तर आता आपण हा रवा मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा हा छान मंद आचेवरच भाजायचा आहे. रवा नीट भाजणं हे खूप महत्वाचं आहे. काय होतं, जर रवा नीट भाजला गेला नाही तर रवा हा कच्चट राहतो आणि आपले लाडू हे शक्यतो बिघडू शकतात. तर आता आपला रवा छान भाजून होत आलेला आहे. आपल्याला अगदी गुलाबी नाही करायचा आहे, पण रवा हा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, कच्चा राहता कामा नये, नाहीतर आपले लाडू हे छान लागणार नाही. आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आपला रवा हा छान आता भाजून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 4 कप हे दूध घालणार आहोत. इथे मी साईसकट दूध घेतलंय. इथे हे तापवलेलं दूध वापरायचंय, निरसं दूध वापरायचं नाहीये. आणि गरम असताना त्याच्यावर हे दूध टाकायचंय. आता आपल्याला हा रवा छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मलाई घातल्यामुळे ह्याला खूप छान स्वाद येतो. जर तुम्हाला मलाई नको असेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. तर आता आपला रवा हा छान मिक्स झालेला आहे. आता आपण हा अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. आता आपला रवा हा भिजवत ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1.5 कप हे डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत, म्हणजे साधारण 250 ग्रॅम घालणार आहोत. आता आपण हे छान भाजून घ्यायचंय. आपण इथे ओलं खोबरं वापरत नाही आहोत, डेसिकेटेड कोकोनट वापरतोय. हे खोबरं आपल्याला मंद आचेवरच भाजायचंय. हे छान असं गुलाबी झालं पाहिजे. आता आपल्या इथे डेसिकेटेड कोकोनट हे छान मंद आचेवर भाजून झालेलं आहे. हे बघा, असं मस्त गुलाबी रंग आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आता आपल्या इथे खोबरं हे भाजून झालेलं आहे. हे बघा, मस्त असा गुलाबीचा रंग आलेला आहे. एवढ्यावरच आपल्याला भाजायचं आहे, जास्त भाजलं तर ते कडू लागू शकतं. तर आता आपलं खोबरं हे भाजून झालेलं आहे. तर आता आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. आपण इथे अर्धा कप हे साजूक तूप घेणार आहोत. आपण ह्याच्यापैकी थोडंच तूप वापरणार आहोत आणि साधारणतः 1 ते 1.5 चमचा आपण तूप हे ह्याच्यात ठेवणार आहोत. आपण हे नंतर वापरणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये हा जो भिजवलेला रवा होता तो ह्याच्यात घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. हळूहळू रवा हा घट्ट व्हायला लागेल. हे बघा, हळूहळू आता आपला रवा हा घट्ट व्हायला लागलेला आहे, हळूहळू फुलायला लागलाय. हे आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. आपल्याला थोडा गुलाबीसर भाजायचा आहे. तर आता आपला रवा हा छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण हा फुललेला रवा जो भाजलेला आहे हा आपण काढून घेऊया. तर आता आपला भाजलेला रवा आपण परातीत काढलेला आहे. आपण जे डेसिकेटेड कोकोनट भाजलं होतं ते आता आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत.
तर आता आपण याच्यामध्ये 1.5 कप ही पिठी साखर घालणार आहोत. अगदी सपाट वाटी अशी घ्यायची म्हणजे आपलं माप हे परफेक्ट होतं. तर आता आपण 1.5 कप ही पिठी साखर घ्यायची. 2 कप हा रवा होता म्हणजे 400 ग्रॅम होता, तर त्याला 1.5 कप म्हणजे साधारण 250 ग्रॅम ही आपण पिठी साखर घेणार आहोत. इथे मला मीडियम गोड हवं आहे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त ही साखर वापरू शकता. हे छान सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असताना पिठी साखर घातली की छान वितळली जाते ह्याच्यामध्ये आणि छान मिळून येतात लाडू. डेसिकेटेड कोकोनट आपण भाजून घेतल्यामुळे याला एक खूप छान चव येते. आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे चवीनुसार वेलची पावडर टाकणार आहोत. आता आपण ह्याच कढईमध्ये जे थोडंसं तूप उरलेलं होतं 1 ते 1.5 चमचा ते टाकून घेणार आहोत. तूप आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि चारोळी असे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. हे छान तुपावरती मस्त परतून घ्यायचं म्हणजे याला एक छान खमंगपणा येतो. आपल्याला हे असे छान गुलाबीसर होईपर्यंत परतवायचे. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला नसतील घालायचे तर नाही घातलं तरीही चालेल. नुसते प्लेन रव्याचे लाडू ठेवले तरीही चालेल. ड्रायफ्रुट्स हे तुपावर भाजल्यामुळे याला एक छानच खमंगपणा येतो. पण तुम्हाला नसतील भाजायचे तर तुम्ही नुसते डायरेक्ट घातले तरीही चालेल. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि दिसायलाही खूप छान दिसतं आणि चवीला तर छान लागतं. काय पाक बनवताना खूपच टेन्शन असतं. पाक कधी कधी आपला बिघडतो आणि पाक बिघडला की लाडू हे एकदम दगडासारखे होतात, कडक होतात. त्यामुळे ते नीट खाता येत नाही. त्यामुळे पाक हा नीट व्हायला हवा. पाक बनवता येत नसेल तर आपण अशा प्रकारे जर लाडू केले तर खरंच खूप छान लागतील. आणि जे नवशिके आहेत त्यांना तर हे एकदमच सोपं आहे करायला. तर आता आपलं हे भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपले ड्रायफ्रुट्स हे छान भाजून झालेले आहेत. हे जे तुपावर भाजलेले ड्रायफ्रुट्स आहेत हे आपण ह्याच्यावर घालून घेणार आहोत. आता हे चमच्याने छान मिक्स करायचं आहे कारण हे गरम आहे. आणि मग हाताने आता लाडू वळायला सुरुवात करायची. अगदी कालवायचं नाहीये, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. कारण चमच्याने किती मिक्स केलं तरी जे हाताने मिक्स होतं ते चमच्याने नीट मिक्स होत नाही. फक्त हे लाडू साधारण 3 ते 4 दिवसच टिकू शकतात. जास्त दिवस हे टिकणार नाहीत. तर आता हे थोडंसं कोमट झाले की आपण लाडू वळायला घ्यायचे. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे आणि हे सारणही चांगलं कोमट झालेलं आहे. तर आता आपण हे लाडू वळायला घेऊया. आपण एका हाताने सुद्धा हे लाडू बनवू शकतो. हे बघा. हे बघा आपले छान असे मऊसूत लाडू हे तयार झालेले आहे. एकदम पाकाचं अजिबात टेन्शन नाही. अगदी बिना पाकाचे सुद्धा आपण हे छान लाडू करू शकतो. तर आता मी असेच बाकीचे सगळे लाडू करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा आपल्या इथे छान असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला एक दाखवते. हे बघा किती सुंदर असं मऊसूत लाडू आपले झालेले आहे. टेक्स्चरही खूप छान आलेले आहे. जसे पाकातले आपले रव्याचे लाडू असतात जे नारळ घालून आपण करतो ते अगदी तसंच टेक्स्चर याला आलेलं आहे. अगदी मऊसूत हा लाडू झालेला आहे. इथे आपलं तुपाचं प्रमाण हे जर योग्य असेल तर आपले लाडू हे अजिबात तुपकट होणार नाहीत. असे छान मऊसूत होतील. फक्त हे जे लाडू आहेत हे साधारण एक 3 ते 4 दिवसच टिकू शकतात कारण आपण इथे दुधाचा वापर केलाय. चवीला हे लाडू खूपच छान लागतात. खूप सुंदर लागतात. कारण काय होतं कधी कधी आपण पाक बनवताना तो पाकाचं प्रमाण चुकतं आणि पाकाचं प्रमाण चुकलं की लाडू हे अत्यंत दगडासारखे होतात. म्हणजे खरंच एवढे दगडासारखे होतात की ते ठोकून काढावे लागतात. तर त्याच्यासाठी आपण ही जी पद्धत वापरली, ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू खरंच खूप छान होतील आणि मुळात पाक बनवण्याचं हे टेन्शन राहणार नाही. जे नवशिके असतात त्यांना कधी कधी पाकाचं प्रमाण हे जमत नाही. तर त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू इथे आपण दाखवलेले आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू सुद्धा खूप छान होतील आणि अत्यंत चविष्ट होतील. फक्त एवढंच आहे की हे साधारण 3 ते 4 दिवसाचे लाडू हे टिकू शकतात. ह्याच्यावर हे लाडू टिकत नाहीत कारण आपण इथे दूध वापरलंय. याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे आणि मऊसूत एकदम असे आपले लाडू झालेले आहेत. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हा इथे छोटूसा एक लाडू झालाय तो मी तोडून दाखवते. हे बघा
मस्त असं रवा टेक्स्चर आतून आलेलं आहे. जसं आपल्या रव्याच्या पाकातल्या लाडवांचं जे टेक्स्चर असतं सेम तसंच टेक्स्चर इथे सुद्धा आलेलं आहे. हे खूपच छान आणि चविष्ट लागतात. आपले 4 कप रव्यामध्ये साधारण किती लाडू बसतात हे आता आपण चेक करूया. इथे आपण हे भांड ठेवलेलं आहे. आता आपण मशीन स्टार्ट करूया. आता इथे 0 आलेलं आहे. आता आपण इथे एक एक लाडू ठेवून बघूया. आपले बरोबर 1 किलो हे लाडू झालेले आहेत. 2 कप रव्यामध्ये 1 किलो हे लाडू झालेले आहेत. हे बघा, परफेक्ट 1 किलो आपले लाडू हे झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी बिना पाकातले लाडू जे तुम्हाला दाखवलेत आणि त्या बनवण्यासाठी ज्या काही ट्रिक्स सांगितल्यात त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचे लाडू सुद्धा छान असे मऊसूत तयार होतील आणि हे लाडू अतिशय सुंदर लागतात. फक्त हे लाडू 3 ते 4च दिवस टिकतात कारण आपण इथे दूध वापरलंय. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.